नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण एसपीडीपी कशी बनवायची ते बघूयात। सेवपुरी, दहीपुरी, काही लोक सेव बटाटा दहीपुरी असंही म्हणतात। साहित्य काय काय हवं ते बघूयात। तिखट पाणी, पाणीपुरीसाठी जे आपण बनवतो ते, चिंचेची गोड चटणी, थोडीशी घट्टसर हवी एसपीडीपीसाठी ही चटणी, उकडलेला बटाटा, पुऱ्या, पाणीपुरीची पुरी घरी बनवलेली आहे, याची रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट करते। बारीक शेव गार्निशिंगसाठी, रोस्टेड क्युमिन पावडर म्हणजे भाजलेलं जिरं त्याची पूड, थोडासा चाट मसाला हे बटाट्यावर भुरभुरण्यासाठी आपण घेतो, थोडंसं मीठ, पिठी साखर दह्यात घालण्यासाठी, दही आहे आणि कोथिंबीर गार्निशसाठी। तर सुरुवात करूयात। बाकी सगळं तर तयार आहे, फक्त आपल्याला दही तयार करायचं आहे। तर साधारण अर्धा कप दही आहे, यामध्ये थोडीशी पिठी साखर घालते, पटकन विरघळते म्हणून चिमूटभर मीठ, आणि हे दही चांगलं फेटून घ्यायचं। हवं तर थोडं दूध किंवा पाणी यामध्ये घालायचं। थोडी अशी पातळ कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, क्रीमी झालं पाहिजे। दही मस्त फेटून घेतलंय। कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी 1-2 चमचे फक्त दूध घातले, तुम्ही बघू शकता। असं थोडंसं दाटसर पण क्रीमी दही हवं एसपीडीपी बनवायला, ठीक आहे। आता सर्व कशी करायची, मी इथे डिस्पोजेबल डिशेस घेते कारण मला थोडीशी स्ट्रीट स्टाईल करायची। पुरी घ्यायची, मध्ये फोडायची। घरी बनवलेल्या पुऱ्यात किती मस्त हलक्या फुलक्या झाल्यात, तुम्ही पाहू शकता। पुढची स्टेप काय, तर आपल्याला हा उकडलेला बटाटा आहे याचे तुकडे घालायचे। तर हा बटाटा असाच प्लेन खायला चव नाही लागत, म्हणून आपण याला थोडंसं सीझन करणार आहोत। तुम्ही उकडलेल्या बटाट्याला थोडंसं जिरापूड आधीच लावून ठेवलं तरी चालेल, पण मी शक्यतो असं ही स्टेप फॉलो करते। आधी बटाटा घालून घेते, मग त्या बटाट्यावर थोडासा चाट मसाला, आणि जिरापूड स्प्रिंकल करते। हवं असेल थोडंसं मीठ पण तुम्ही लावू शकता याला। थोडीशी शेव घालायची आत, एसपीडीपी आहे, शेव भरपूर लागते। शेव झाली की हे जे तिखट पाणी आहे हे तिखट पाणी भरून घ्यायचं सगळ्या पुऱ्यांमध्ये। बुंदी आहे तिखट पाण्यात घातलेली। तिखट पाणी झालं, आता गोड पाणी। थोडं सैल करून पण घालू शकता हे पाणी। परफेक्ट। आता यावर हे फेटलेलं दही खूप सारं, फेटलेल्या दह्यावर हवा असेल बारीक चिरलेला कांदा घालू शकता, मी नाही घालत कारण दही घालतोय आपण यामध्ये। पण स्ट्रीटवर म्हणजे स्टॉलवर घालतात, मी टाळते। आणि परत थोडीशी चिंचेची चटणी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि एसपीडीपी इथे बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता मस्त अशी रस्त्याला मिळते, रोड साईड मिळते तशीच झाली आहे। परफेक्ट।
तिखट, आंबट, गोड, कुरकुरीत, देहाचा फ्रेशनेस जबरदस्त. तुम्ही ही SP घरी नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर फोटो काढा आणि मला शेअर करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.